इन्व्हाइट करता, वेलकम करता. धन्यवाद तुम सर्वांक आज जॉईन केलं के तर तशींची आजी आम्ही प्रभू स्पेशल असं केन्ना तुम्ही माताजी ऐकूची तुम्ही बेजार जाऊन अशी पुरो आज प्रभू स्पेशल असं लाईक सिंग असं सो आज पासून ऐकावा. तशींची आता फर्स्ट भजन सांगू येता असं ती भजपुरी म्हणा हे एक आम्ही पोएट गोविंदास कविराज गोस्वामीन बरेल असं त्यांनी एक 15-16 सेंचुरीचे बेंगाली वैष्णव रिनाउंड त्यांनी पोएट आशिल्ली ती कृष्ण भक्तीवेर भारी चंदकोन एक्सप्रेसिव्ह जावन पद सांगता आशिल्ली ती तशींची हानी एक श्रीखंड म्हणजे एक वेस्ट बेंगालचे एक स्मॉल गावात कोण थंय तांगेले जन्म जाल्ले नाशिल्ले तशींची हे सेक्रेट प्लेस कसले म्हळ्यार आमी लॉर्ड चैतन्याले असोसिएट्स आशिल्ली ती नरहरी सरकार आणि रघुनाथ ठाकूर तांणी रघुनंदन ठाकूर तांणी पुरा हांगाची हे प्लेसाक बत्ती असोसिएट जावन आशिल्ली ताजे निमित्त हे ಸ್ವಲ್ಪ सेक्रेट प्लेस तर तशी असल एक महान व्यक्तीले आजी पद सांगता असती व्यंकटेश प्रभू त्यांनी सिंगापूर तुकून जॉईन जाता असती ताजे की ना पुढे आम्ही हाजे मीनिंग ऐकूया या मीनिंग सांगचे ट्रान्सलेशन सांगू येत असती रश्मी भट माताजी आम्हीले कीर्तन टीमा तुकून हरे कृष्ण माताजी ताज मागीर व्यंकटेश प्रभून पद स्टार्ट करीत हरे कृष्ण. हरे कृष्णा. बजावुरे मन हे गोविंदास कविराज त्यांनी रचन केलेलं असं हे बंगाळी भजन बरेलेलं असं त्यांनी सांगता की ओ मिगेल मना नंदल पुत्ताले पादकमलाक तू सदा पूजन करी तस असल आमगेले अप्रूप जाऊन मानव जन्म घेतरी संताले सहवास करलरी लौकिक सागर दाटूच्याक इझी जत्ता म्हणून सांगताची रात्री दिवसू नीद नाशी शाको शी वारे पावसू तसल दुःख अनुभव करताची ಸ್ವಲ್ಪ सुखा खातीरी हाव दुष्ट जनाले आणि जिपुण मनुष्याले निष्प्रयोग जावन आशिले तांगेल सेव करता आशिलो एक वेळार पुरा संपत्तू यव्वन चेरडुबाळ आणि कुटुंबाचे सदस्य त्यांनी बद संपत्वे म्हणून सांगून त्यांनी म्हणून लेखताचे संतोष म्हणून लेखचे जाल्यार ते नाही ते तसलें तो संतोष आमकां मेळना हे जीवन कमला फुल्लाचे दळावैरी उद्दावरी असं म्हणून सांगून त्यांनी सांगताशे तू केदनाई भगवान हरिले पादपूजन कोरी म्हणून सांगताचे चारी सांगता की गोविंदास त्यांनी भक्तीचे नवविध भक्तीचे प्रक्रियेंतू बुड्डून आशिलींची ते कसले म्हणार तंतूच तांकां मस्त मनांतू आशिलींची ते कसल म्हळ्यार श्री हरिले महिम ऐकूचे महिम जपसूचे निरंतर हरिले स्मरण करचे आणि हरीक प्रार्थना करचे भगवंताले पादकमलाक सेव करचे परमात्माले सेवक जावन सेव करचे फूल धूप दाखवून पूजन करचे तांगेले मित्र जावन सेव करचे देवाले आणि भगवंताक संपूर्ण अर्पण करचे हे नवविध भक्तींतू त्यांनी प्रक्रिया जावन आशिलींची. हरे कृष्णा. कृष्ण माताजी थँक्यू सो मच माताजी हरे कृष्णा. तर व्यंकटेश प्रभू तुम्ही स्टार्ट करीत हरे कृष्णा. हरे कृष्णा. बजहुरे मना श्री नंद नंदना अभय चरणार विंदरे बजहुरे मना श्री नंद नंदना अभय चरणार विंदरे दुर्लभ मानव जानम सत्संगे दुर्लभ मानव
जानम सत्संगे तारो होई भव सिंधुरे अजवो रे मना श्री नंदनंदना अभय चरणार विंदरे सीतया तप बात बरी सना सीतया तप बात बरी सना ई दिन यामिनी जागीरे विफल से विनु कृपन दूर जना विफल से विनु कृपन दूर जना चापल सुख लब लागी रे भजहु रे मना श्री नंदनंदना अभय चरणार विंदरे ईधन यौवना पुत्र परिजना ईधन यौवन पुत्र परिजना इथे कियाचे पर तीरे कामल दल जल जीवन तलमल कामल दल जल जीवन तलमल बजहु हरिपद नीति रे बजहु रे मना श्री नंदनंदना अभय चरणार विंदरे श्रवण कीर्तन स्मरण वंदना श्रवण कीर्तन स्मरण वंदना पाद सेवना दास्य रे पूजन सखी जन आत्मनिवेदना पूजन सखी जन आत्मनिवेदना गोविंद दास अभिलाष रे भजहु रे मना श्री नंदनंदना अभय चरणार विंदरे अभय चरणार विंदरे हरे कृष्णा नमस्कार म्हाका तुम्ही एक ऑपॉर्च्युनिटी दिले खातीर हांव कोंकणी गीता पठण ग्रुपाक सदा ऋणी आसा नमस्कार सदारणी प्रभू इतली छंद कोण सांगले तुम्ही तुम्ही फर्स्ट टाइम हांगा सिंगिंग दिसता हे मनशांतो जाल्यार भारी छंद तुम्ही वॉइस वरे आणि ताळ वरे खुशी जाल प्रभू तुम्ही ब्रदर सिंग करचे शिले सो लास्ट मिनिटाक तुम 3 दीस पोट मात्र हे कीर्तन मेळनशे पुरो विदिन 3 डेज तुम्ही लाईक करून प्रॅक्टिस करून चंद कोण संगील अशे पुरो भविष्य फर्स्ट टाइम तुम्ही हे बंगाली भजन करता सिंगिंग फर्स्ट टाइम हरी बोल भारी छंद कोण सांगला प्रभू अशी मुखासून आमकां येऊन सेव दिवका तुम्ही हरे कृष्णा दंडवत प्रणाम प्रभू कृष्णा तुमचा आशीर्वाद अनंत अनंत सतत येता बरें नमस्कार अनंत अनंत धन्यवाद प्रभु आम्ही भगवत पर्ण कोंकणी टीम हरे कृष्णा तमी नेक्स्ट सेकंड सिंगर वचा सेकंड येता सती पद सांगूक वेंकटेश भंडारी प्रभु तनी सीधा मायापूर तुकोन जॉइन जाता सती आणि पद सांगता सती चरण समर्पिया यानी म्हणजे सर्वस्व तुम्हारा चरणे समर्पिया ते पद हे बरेल
आम्ही श्रीला भक्ती विनोद ठाकूरांना शीला भक्ती विनोद ठाकूर आमगेले 1838 एक वेस्ट बेंगाल अंतू त्यांनी जननदल अशी ತಂಗಿಲೆ आम्ही गुरु परंपराचे एक आचार्य त्यांनी आणि त्यांनी आपण आम्ही तांका सेवेंथ गोस्वामी म्हणा ते मला षड गोस्वामी तो आणि सत्ताची म्हणून आम्ही संतती म्हळेरी आणि इतके एक हंड्रेड्स ऑफ भजन केला बुक बरेला एक कीर्तन्स फिल्ड विथ ह्युमिलिटी सरेंडर डीप रिअलायझेशन तसं विषयनी बच्चन कोण बरेल असं स्वामीनं तशींचे हन्नी मेन म्हळेरी हन्नी व्हडली पोझिशन आशिल्ली ती ब्रिटिश हांतू गव्हर्नमेंट मॅजिस्ट्रेट जावन आशिल्ली ती शी हन्नी मायापूर धाम आणि आमगेले लॉर्ड चैतन्यले बर्थ प्लेस त्या पुरा रिव्हील केलेले हन्नीची आमगेले योगदान ते जालेलं असं असं एक महान स्वामीले भजन घेऊन येता सती आमगेले श्रीधाम मायापूर तुकुनोची वेंकटेश भंडारी प्रभू फर्स्ट आमगेले टीमा तुकुनो राजेश्वरी राव माताजी ताचे ट्रान्सलेशन सांगता ती हरे कृष्ण माताजी वेलकम हरे कृष्ण ಶರಣಾಗತಿ ಮಳಲೆ ಬಂಗಾಳಿ ಬುಕ್ಕ ಭಾಷೆ ರಸ್ಯ ಬುಕ್ಕ ತಕೊಂಡು ಭಕ್ತಿ ವಿನೋದ್ ಠಾಕೂರ್ ಹನಿ ಬರೆಯಲಲೆ कीर्तन सर्वस्व तोमार चरणे संपिया मळले कीर्तन ताजे अर्थ सांगू का प्रयत्न करता भक्ती विनोद ठाकूर सांगता असाची हाव सक्कड त्याग कोरनो तुगेले घराक शरण आईला तुंची सर्वश्रेष्ठ देव दै कोरनु मका तुगेले घराचे सुणे म्हणले कोनो स्वीकार करी मका एक सरपळीन बांधून घाले तुगेले शत्रुंक घरा भितर येवच्याक जायन तिलवरी तुगेल घरा बागलान तुची कावल असता तुगेले भक्तांगेले प्रसाद उच्छिष्ट खाऊन असता ते मेगेले मृष्टान्न भोजन म्हणून लेखता उठायतना बसतना रपतना तुगेले चरणकमलांचे ध्यान करता असता तू केदना मक्का अपैत की तेदना हाव भक्तिपरवश जाऊन नंताची कूडले तुगेलगी येता हाव केदनाय तुगेल भक्तीन तू असता आणि मिगेल विषयारी हाव चिंती करना भक्ती विनोदाक तू नंत विंगड आश्रयना म्हूण सांगून भक्ती विनोद ठाकूर ह्या कीर्तनांतू सांगता हरे कृष्ण हरे कृष्ण ब्यूटीफुल ट्रांसलेशन माताजी वेरी मीनिंगफुल पद प्रभु तुम्ही स्टार्ट करे थैंक यू माताजी हरे कृष्ण प्रभु जी तुम्ही स्टार्ट करे हरे कृष्ण वेंकटेश भंडारी प्रभु हरे कृष्ण जॉइन द नित्वतानी गणेश माताजी असतानी असतात ना प्रभु हरे कृष्ण हरे कृष्ण समस्व समज प्रभु हरे कृष्ण ओके थैंक यू प्रभु थैंक यू okay must basic presentation please tolerate सर्वस्व तोमार शरणे संपिया पड़ेছি তোমার দরে তুমি তো ঠাকুর তোমার কুকুর বলিয়া জানো মোরে কাঁদিয়া নিকটে আমারে পালিবে রহিব তোমার দ্বারে प्रतिपजने रे असते नाही गो ताकी भोगावे पारे सर्वस्व तोमार शरणे संपिया पड़ेছি তোমার ঘরে তুমি তো ঠাকুর তোমার কুকুর বলিয়া জানো মোরে तब निज जन प्रसाद सेविया उच्चिष्ट राखिबे जहा हमार भोजन परमानंदे प्रतिदिन बेजहा सर्वस्व तोमार चरणे संपिया
ओडेची तोमार घरे তুমি তো ঠাকুর তোমার কুকুর বলিয়া জানো মরে। हाँ, एक मिनट बसिया प्रभु ಸ್ವಲ್ಪ सुइया ಸ್ವಲ್ಪ ಹೈ ವಾಲ್ಯೂಮ್ कर. ओके बसिया सुइया তোমার चरण चिंतिब सतत आमी नाचिते नाचिते निकटे जाइब या कोन एक मिनट सॉरी नाचिने नाचिते निकटे जाइब या कोन राखिबे तुम्हें सर्वस्व तोमार शरणे संपिया वडेची तोमार गरे তুমি তো ঠাকুর তোমার কুকুর বলিয়া জানো মরে। लास्ट एक स्टैंजा बाकी है। विजय कोशाना कबू ना भाविबो रोहिबो भावे गोरे भक्ति विनो तुम्हारे पालका बोलिया वरण कोरे सर्वस्व तोमार चरणे संपिया ओडेची तोमार गोरे तो ठाकुर तोमार कुकुर बोलिया जानो मोरे। हरे कृष्ण थैंक यू। हरे कृष्ण प्रभू. अति सावधान ರೀತಿ तुम्ही भजन सांगलाय. ಸ್ವಲ್ಪ ವಾಯ್ಸ್ उणेसरी वरे भारी ब्युटिफुल तुम्ही वाಯ್स तशी मुखार सोनी येऊन तुम्ही साव देऊ का म्हणून आम्ही भगवत पर्ण कोंकणी टीमांत पण तुमका रिक्वेस्ट करता ती ब्युटिफुल कीर्तन प्रभू. रिअली तुम्ही वरे फर्स्ट टाइम येऊची आम्ही मंचांतू धन्यवाद प्रभू. हरे कृष्णा दंड प्रणाम प्रभू. हरे थैंक यू कृष्णा. हरे कृष्ण हरे कृष्णा. हरे कृष्णा. आता मी आमगेले थर्ड सिंगर हे सांगू येता आसा ती सुब्राय भट डॉक्टर सुब्राय भट आणि सौदी अरेबिया आसा ती कृष्णा जिनका नाम हे सांगता आसा ती हे पॉप्युलर ट्रेडिशनल वैष्णव सॉंग ग्लोरिफाईंग लॉर्ड श्री कृष्णा. तशीच एक ब्युटिफुली सिंपल पद अशी ब्युटिफुली डिस्क्राईब केला देवाला हे पुरा आणि गोकुलाचे पुरा विषय एक आम्ही कसं नाही म्हळ्यार एक ट्रेडिशनल सॉंग म्हळ्यार कोणकी एक वैष्णव डिवोटी पद सांगून तशी जनरेशन टू जनरेशन वत ते तसल पद खुशी जाता ऐकूचेका. तशीच आम्ही आज आयचे कीर्तन या विषय सांगे म्हण सांगल्यारी सांत कोण भारी चंत कोण पद सांगतात प्रभू आणि पुरा खंयच्या विषय जाल्यारी तिदा काही म्हणता पण तशी खंयच्या विषयी चंत कोण त्यांनी वेदर इट इज रंगोली घालचे असो हुमाल असो ड्रामा असो डान्स असो भजन असो पुरा हान तू कसून येत असेल प्रभू. आणि हन्नी मुरली कने मुरलीधर कृष्ण ತಂಗಿಲೆ ಭಟ್ಟಾಚೆ ಫ್ಯಾಮಿಲಿ ಬಿಲಾಂಗ್ करता ತಂತಲೆ ಹನ್ನೆ ಪೋತು सो आजी आमगेले सौभाग्य म्हणता हंगे पद सांगता हरे कृष्ण प्रभू त्यांनी वरे ट्रान्सलेशन सांगता तुम्ही स्टार्ट करीत हरे कृष्ण फर्स्ट ट्रान्सलेशन सांगा प्रभू मागीर पद ओके. हरे कृष्ण. अनम्यूट करत प्रभू सुब्राय भट प्रभू. आता ऐकत ना मग. हरे कृष्ण सर्वांक नमस्कारो. फर्स्ट हांव हे भजनेचे अर्थ अथवा सारांश सांगून मागीर हांव भजन सांगचे प्रयत्न करता. गोकुल म्हणचे गावांत आशिल्लो कृष्ण नामांकिताचो परमात्माक हांव पुनः पुनः मिगेले अति विनम्र प्रणाम समर्पण करता. आम्मा यशोदे आनु नंदाजी जावन आशिल्लो गोरवांक चोरून आशिल्लो गोपालाक
हाम पुनः पुनः मिगेले अति विनम्र प्रणाम समर्पण करता. राधेक प्रिय जाम नसिलो तगेले अद्भुत अतिशय मायेन विख्यात जाम नसिलो मोडाच बಣ್ಣ ಹೋಲಿಕೆ ಹಸಿಲೋ ಘನಶ್ಯಾಮ ಮೋನ್ ಗೆತ್ತಾಲೆಕ हाम पुनः पुनः मिगेले अति विनम्र प्रणाम समर्पण करता. दही आणि लोणी चोरन खतालो गोरवांक चरिताले चरडुमा वट्टू वस्तालो गोरवांक पोळोन घेतालो असले सदा तगे लीलान लील दाखेता आसिलेक हाम पुनः पुनः मिगेले अति विनम्र प्रणाम समर्पण करता. द्रुपदले धुव द्रौपदी मान राखिलो तिमिंगेला तोंडानी हस्तेक राखिलो अस्सलो सदा आमगेल कृप करतालेक हाम पुनः पुनः मिगेले अति विनम्र प्रणाम समर्पण करता. कौरव आणि पांडवाल युद्ध करेलालो रणरंगांतू अर्जुनाक उपदेश दिलालो दीननाथाक हाम पुनः पुनः मिगेले अति विनम्र प्रणाम समर्पण करता. आता हाम भजन सांगचे प्रयत्न करता. कृष्णा जिनका नाम है गोकुल जिनका धाम है ऐसे श्री भगवान को मेरे बारंबार प्रणाम है. बारंबार प्रणाम है मेरे बारंबार प्रणाम है. यशोदा जिनकी मैया है नंदा जी बापैया है ऐसे श्री गोपाल को मेरे बारंबार प्रणाम है. बारंबार प्रणाम है मेरे बारंबार प्रणाम है. राधा जिनकी छाया है अद्भुत जिनकी माया है ऐसे श्री घनश्याम को मेरे बारंबार प्रणाम है. बारंबार प्रणाम है मेरे बारंबार प्रणाम है. लूट लूट दधी माखन खायो ग्वाल बाल संग धेनु चरायो ऐसे लीला धाम को मेरे बारंबार प्रणाम है. बारंबार प्रणाम है मेरे बारंबार प्रणाम है. द्रुपद सुता को लाज बचायो ग्रह से ग्रह को फंड चुड़ाए ऐसे कृपा धाम को मेरे बारंबार प्रणाम है. बारंबार प्रणाम है मेरे बारंबार प्रणाम है. कुरु पांडव को युद्ध मचायो अर्जुन को उपदेश सुनायो ऐसे दीनानाथ को मेरे बारंबार प्रणाम है. बारंबार प्रणाम है मेरे बारंबार प्रणाम है. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. कृष्णा जिनका नाम है गोकुल जिनका धाम है ऐसे श्री भगवान को मेरे बारंबार प्रणाम है.
बारंबार प्रणाम है मेरे, बारंबार प्रणाम है, बारंबार प्रणाम है, बारंबार प्रणाम है। हरे कृष्णा। Thank you for the opportunity given. Thank you so much. हरे कृष्णा प्रभू. वारंवार प्रणाम हे प्रभू. भारी छान कोण सांगेलच प्रभू तुम्ही. Thank खुशी you. जाता. होय. सो व्हेरी थँकफुल टू यू प्रभू. Thank you. Thank you, Mata. Thank अशींची you. कसं सेवा दिवका तुमगे फर्स्ट टाइम हे सेवा. हरे कृष्णा. तुम्ही Hare हे फर्स्ट Krishna. टाइम सेव करचे आमगेला मन चलतो भगवत वर्ण कम्युनिटी मत तुमका हार्दिक धन्यवाद देत प्रभू. Hare Krishna. अनंत अनंत धन्यवाद. हरे Hare कृष्णा. Krishna. Hare Krishna. हरे कृष्णा. आम्ही तर नेक्स्ट कीर्तन या आपण किरण कृष्ण पडियार प्रभू जॉइन जाता सती. जय राधे जय कृष्ण जय वृंदावन त्या सांगता असतानी जे ट्रान्सलेशन सांगता ती रश्मी भट माताजी. हे पद बरेला जय राधे जय कृष्ण शीला कृष्णदास कविराज गोस्वामी बरेला. हे हन्नी ग्रेट डिवोटी आणि हन्नी ऑथर ऑफ मिले चैतन्य चरितामृतचे ऑथर बरे. आणि हन्नी आमगेले षड गोस्वामी ते एक जाऊन शिला रघुनाथ दास गोस्वामीले डिसायपल जाऊन शिली ती. आणि थ्रू आउट लाईफ वृंदावन तो भजन तो तांगेल जीवन ह्या केलेलं नसताना. सो सांगेल पद तो चैतन्य महाप्रभुले कनी ग्लोरीस आणि कृष्णाले कॉन्फिडेन्शियल पास टाइम्स पुरा आम्ही कळवत. तशी आता आता एक सिंपल आणि ब्युटिफुल भजन घेऊन मिले किरण कृष्ण पडियार येता सती फर्स्ट आम्ही आमगेले टीमा तुकुनु रश्मी भट माताजी तुकुनु ट्रान्सलेशन ऐकूया. हरे कृष्ण माताजी. ट्रान्सलेशन स्टार्ट केलं तुम्ही. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हे भजन व्रजधामाचे महिमा सांगिल्लस. हे बंगाळी रस. राधा कृष्ण वृंदावनाचे दैवी जावन आशिले वनांतू वृंदावनाचे 3 प्रमुख देवते जावन आसाची. तांणी कोण म्हळ्यारी श्री गोविंद, गोपीनाथ, मदन मोहन. वृंदावनांतू श्यामकुंड, राधाकुंड, गोवर्धनगिरी आणि यमुना नई असं म्हणून सांगू. कृष्ण बलराम तांणी तांगेले बाल्य जीवन प्रदर्शन केला. तसल वृंदावनाचे महिमा असं म्हणून सांगू. कृष्णानी केशी म्हणचे राक्षसाक मारनु कळले केसी घाट म्हणून सांगून अस. देव कृष्ण परमात्म तांगेल कोळल वज्जुनु गोपिका स्त्रींक आकर्षण करता शिलींची. तसल वंशीवट वृक्ष अस. व्रजाचे भारवनाचे महिमा वर्णन केलेलं अस. कृष्णाले दैविक जावन आशिले आऊस बापूसू नंद महाराज आणि यशोदामाले पुरा महिम अपरांपरा असं म्हणून सांगून. श्रीमती राधाराणी अनंग मंजरीले अण्ण जावन आशिले श्रीधाम गोप बालक आणि तै आशिले गाय आणि वसुरू दैविक जावन आसाची म्हणून सांगून सांगताची. राधाले दैविक जावन आशिले आऊस बापूसू वृषभानु कीर्तिदा सांदीपनी मुनीले आवसु मधुमंगलले अज्जी नंदीमुख या नारद मुनीले प्रिय शिष्य जावन आशिले पौर्णमासी वरन तांगेल महिमा वर्णन केलेलं अस. पवित्र जावन आशिले व्रज रक्षकतिरी गोपेश्वर देव जावनु शिवले देवस्थान वरन अस. कृष्णाले एक फ्रेंड आशिलो मधुमंगल तांगेल वरन लीला अपराम पुरा भारी छंदस म्हणून सांगून अस. भगवान बलराम आणि तांगेल रास नृत्य केलेले रामघाटाचे कीर्ती भगवान बलरामले महिमा मस्त महिमस म्हणून सांगून सांगताची. तशीच 28 रांजांतू वैदिक ब्राह्मणाले पत्नी तांगेले काळिया सर्पाचे पत्नी तांगेल शुद्ध भक्ती मुलाक भगवान गोविंदाले पादकमल तांक मेळलस म्हणून सांगून सांगताची. कृष्ण आणि राधाले रासनृत्य प्रदर्शन केलेल्या जागाचे महिमा मस्त छंदस म्हणून सांगून सांगताची.
भगवान कृष्णाले सुंदर लील जावनो असं म्हणून सांगून तसले महिमा वैवाहिक प्रेमाचे मधुराक साक्षी असं जावनाशिले पुरा दिव्य रास नृत्य सुंदर जावनाशिले म्हणून सांगताची हंगा कवी कृष्णदास त्यांनी सांगता की भगवान नित्यानंद तंगेले पत्नी जावनाशिली श्री जानवी देवीले पादकमल स्मरण करता कृष्णाले सेवक जावनो पवित्र नाम संकीर्तन सांगता म्हणून सांगताची हरे कृष्णा हरे कृष्णा माताजी धन्यवाद माताजी हरे कृष्णा प्रणाम माताजी तशी प्रभू तुम्ही स्टार्ट करे तर सिंगिंग हरे कृष्णा प्रणाम किरण कृष्ण पडियार प्रभू हरे कृष्णा असं आहे हा असं प्रभू वॉइस ऐकता ना प्रभू वॉइस येता ना तुम्ही अनम्यूट असं जाल्यार वॉइस ऐकता ना हँड्स हेडसेट कलर येत ऐकत की आता हा आता ऐकत ओके थँक्यू जय राधे जय कृष्णा जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन जय राधे जय कृष्णा जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन श्याम कुंड राधा कुंड गिरि गोवर्धन कालिंदी जमुना जय जय महावन श्याम कुंड राधा कुंड गिरि गोवर्धन कालिंदी जमुना जय जय महावन जय राधे जय कृष्णा जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन केशी घाट वंशी वट द्वादश कनन जहाँ सब लीला होइलो श्रीनंद नंदन केशी घाट वंशी वट द्वादश कनन जहाँ सब लीला होइलो श्रीनंद नंदन जय राधे जय कृष्णा जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन श्रीनंद यशोदा जय जय गोपगान श्रीरमादि जय जय धेनुवत्सगान श्रीनंद यशोदा जय जय गोपगान श्रीरमादि जय जय धेनुवत्सगान जय राधे जय कृष्णा जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन जय वृषभानु जय कीर्तिदा सुंदरी जय पूर्णमासी जय अभिरनगरी जय वृषभानु जय
कीर्तिदा सुंदरी जय पूर्णमासी जय अभिनन खरी जय राधे जय कृष्णा जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन जय जय गोपीश्वर वृंदावन माझा जय जय कृष्ण सखा बटू द्विजराज जय जय गोपीश्वर वृंदावन माझा जय जय कृष्ण सखा बटू द्विजराजा जय जादा जय कृष्णा जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन जय राधा जय कृष्णा जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन जय राम घाट जय रोहिणी नंदन जय जय वृंदावन बसी जत जन जय राम घाट जय रोहिणी नंदन जय जय वृंदावन जटदशि जन जय राधे जय कृष्णा जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन जय द्विज पत्नी जय नाग कन्यागन भक्ति तेजहारा पैलो गोविंद चरण जय द्विज पत्नी जय नाग कन्यागन जय भक्ति तेजहारा पैलो गोविंद चरण जय राधे जय कृष्णा जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन श्रीराच मंडल जय जय राधा श्याम जय जय रस लीला सर्व मनोराम श्रीरस मंडल जय जय राधा श्याम जय जय रस लीला सर्व मनोराम जय राधे जय कृष्णा जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन जय जय ज्वल रस सर्वरास परकीय भावे जहा व्रजते प्रचार जय जय ज्वल रस सर्वरस परकीय भावे जहा व्रजते प्रचार जय राधे जय कृष्णा जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन
त्रिजनवपद पद्म कुर्य स्मरण दीन कृष्ण दासे कोई नाम संकीर्तन दीन कृष्ण दासे कोई नाम संकीर्तन दीन कृष्ण दासे कोई नाम संकीर्तन जय राधे जय कृष्णा जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन हरे हरे कृष्णा. मधुर मधुर अति सुंदर प्रभू. भारी छान कोण सांगेल असं आणि आमका वृंदावनाक आपण तुम्ही पद सांगून थँक्यू सो मच प्रभू. तुम्ही वरती अप्रूप येत ती पद सांगू कतावळे का ब्युटिफुल वॉइस तुमका आणि यंग वरे असत ती आमगेला म्हणतात वरे नाही सो व्हेरी नाईस प्रभू. थँक्यू सो मच. हरे कृष्णा. भगवत पर्ण कोंकणी तुमका भरती भरती धन्यवाद. हरे कृष्ण प्रभू. धन्यवाद आता सेवा मी दिल्याबद्दल तुमका धन्यवाद प्रभू थँक्यू धन्यवाद प्रभू. हरे कृष्णा. सो आता मी नेक्स्ट कीर्तनाच्या नेक्स्ट वर आमगेल्या वृंदावनाचे विषय हे सांगू येत असती गणेशने प्रभू दुबई तुकून जॉईन जाता असती वृंदावन रम्य स्थान वृंदावन रम्य स्थान बरेला ಶ್ರೀಲ ನರೋತ್ತಮದಾಸ್ ठाकूरानं आणि 1534 एक खेचुरी म्हणजे गावात भानगेला जन्म झालेला असं आता हे बांगलादेश असं ते प्लेस तशी आणि व्हडली सेंट आणि ऑल ओव्हर द इंडिया ट्रॅव्हल करून ग्लोरीज ऑफ चैतन्य महाप्रभू आणि ಆಮೇಲೆ ರಾಧಾಕೃಷ್ಣನೇ ಗ್ಲೋರೀಸ್ ಪುರ आणि ट्रॅव्हल करून राजांना इन्स्पायर करता अशी स्वामी आणि आमगेले हंत असती कने गुरु परंपरा अनिवार्य एक असती आमगेले स्वामी सो आता पद ऐकूया त्याची फर्स्ट हा एक ट्रान्सलेशन करू ट्राय करता सो वृंदावन रम्यस्थान हे बुक तुकोनु अडॉप्ट केला बेंगाली लँग्वेजर असं सुंदर जावनशिले वृंदावनंतु चिंतामणी रत्न जावनशिले अनेक चंद अरमने आणि देवस्थान असती भरती राजहंस यमुनेचे नयंतु खेळताती आणि ते उदकांतु भव्य जावनशिले भंगराचे कमला फुल फुलता कमला मध्यांतु एक भांगरा जाग अस आणि 8 दळ तका आवरिसून अस हे 8 दळांतु प्रमुख जावनशिले अष्टसखी वास करताती मध्यांतु श्यामसुंदर आणि चंदी राधाराणी सिंहासनेरी विराजमान जावन असती ह्या दैविक जावनशिले जोडीचे सौंदर्य आकर्षक हा असो निरंतर पुराकडेन मोवा म्हणके स्वीटनेस दिता असं नरोत्तमदास ठाकूर प्रार्थना करता असत की हे दैविक दंपतीले हे आनंदमय शाश्वत जावनशिले कालक्षेप केदना तांगे हृदयांतु प्रकट जावन म्हणून त्यांनी मागता असती. हरे कृष्णा. गणेश प्रभू तुम्ही स्टार्ट करेल. हरे कृष्ण. वृंदावन रम्यस्थान दिव्या चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहर वृंदावन रम्य स्थान दिव्या चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहर अभ्रकालिंदिनी नीळे राजा हंसा केली कोरे ताहे शोभे कनक कमाला अमृतालिंदिनी राजा हंसा केली कोरे ताहे शोभे कनक कमाला वृंदावन रम्यस्थान दिव्या चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहर रम्यस्थान दिव्या चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहर
मध्ये हेमापीठ अष्टदले बेष्टित अष्टदले प्रधान नायिका तारामध्ये हेमापीठ अष्टादले बेष्टित अष्टादले प्रधान नायिका मध्ये रत्नासाने बोशियाचे दुई जाने श्यामा संगे सुंदरी राधिका जे रत्नासाने बोशियाचे दुई जाने श्यामा संगे सुंदरी राधिका वृंदावन रम्यस्थान दिव्या चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहर रम्यस्थान दिव्या चिंतामणि धाम रतना मंदिर मनोहर रूपाला बन्यारासी आमिया पारिचे खासी हास्या परिहासा संपाशाने बला बन्यारासी आम्ही या परीचे काशी हास्या परी हास्या संभाषणी नरोत्तमा दासा कोय नित्य लीला सुखामोय सदा पुरुक रामाने नित्या लीला सुखामोय सदाई स्फुरुक मोर मोने वृंदावन रम्यस्थान दिव्या चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहर रम्यस्थान दिव्या चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहर हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण जय श्री प्रभुपाद की जय हरे कृष्णा हरे कृष्णा थँक यू हरे कृष्णा प्रभू प्रति चंदकोन तुम्ही प्रॅक्टिस केलेलं एव्हरी डे थँक्यू सो मच प्रभू चंदकोन सांगितलं असं दिसतं तुम्ही दोन्ही पटी येऊन हंगा अमिल मन चंतपद सांगता असती लास्ट टाइम वरे जय राधे जय कृष्ण त्या संगीत दिसता म्हणून दिसत मका थँक्यू धन्यवाद प्रभू अशींच मुखासून येऊन तत्तावळ येऊन सांगता तुम्ही आणि प्रभू पुरा एक से बढ़कर एक म्हणून सांगता असती भारी चंदकोन सांगता असती खुशी दत्ता ऐकूचे का तुमक बरे तशी दिसता ना मा आता लास्ट कीर्तन याकोचे आम्ही लास्ट कीर्तन या असती आजी सांगू येत असती एक मिनिट ओके शेखर करंजे प्रभू आणि मधुराष्टकम सांगता असती अधरम मधुरम हे पदांतो हे पद बरेला आम्ही श्री वल्लभाचार्यना हन्नी 16th सेंचुरीची सेंट जाऊन शिरिंती तशींची पुष्टी मार्गाचे हन्नी ट्रेडिशन येतात ती हे स्वामी
हानी 1947 म्हळ्यार 15th सेंचुरी तशी ಹಂಗಿಲೆ पंजाब मधून हंगिले जन्म जालेले लॉर्ड कृष्णा विषय भारी छंद कोण हनी एक्सप्लेन कोण सांगता तशींची एम्फसिस कोण डिवोशन थ्रू लविंग डिवोशन जॉयफुल सर्विस तशी परत हंगिले शांत कुणा तांणी तांत शिंके कृष्णा भावनामृतांतू तशी तांणी होडल मागीर तशींची मुखासून गेलेला असं स्वामी तशी आम्ही आता ऐकूया शेखर करंजे प्रभू तुकोनो तांणी बेंगळूर तुकोनो जॉइन जाली दिसता उषाना माताजी राजेश्वरी माताजी बेंगळूर तुमन जॉइन जाता आसती हरे कृष्णा प्रभू हांव ताजे ट्रान्सलेशन सांगूक ट्राय करता तुमकां पद्य आयकल्यार कळटा ते व्हेरी इजी आसा पद मधुराष्टकम पद्य आयकल्यार ताजे मिनींग कळटा तुमकां जाल्यार एक प्रोसिजर ट्रान्सलेशन सांगचे तशी हांव ट्राय करता सो देवाले वंट तोंड दोळो हासू तागेल हृदय आणि तागेल चमकण पुरा स्वीट आस तशें पुरा गॉड आसा आमगेलें एम्परर ऑफ स्वीटनेस जावन आशिल्लो कृष्ण कृष्णाल उत्र चारित्र अवंगलें तागेलें चमकण तागेल भोंवची पुरा ब्युटिफुल जावन आसा तशी पुरा मधुर जावन आसा आमगेलो एम्परर ऑफ स्वीटनेस कृष्ण देवाले ಕೊಳಲು ಪಯ ಧೂಳಿ ಹಾತು ಪಾಯು ಭಾರಿ ಚಂದ तागेल नृत्य असो आणि स्नेह असो त्यावरे भारी प्रीतीपूर्वक जावन आसा तशी समगेलो माधुर्य चक्रवर्ती जावन आशिल्लो कृष्ण चारित्रान सांगला तो तो पद भारी चंद कोण सांगता तागेल हळदी वस्तू जावं खावची स्टाईल जावं न्हीद काडची असो तागेल सौंदर्य असो पुरा भारी चंद आसा तशीच मधुर जावन आसा आमगेलो माधुर्य चक्रवर्ती कृष्ण देवान दिवचे मोक्ष असो आणि कोरची चोरी असो पळय तांगे चोरी वरे देव इतलं एक सुप्रीम पर्सनल गॉडेड म्हणा तांगे चोरी वरे एक लीला आनंदमय जावन आस तागेले लीला आणि शांतीत जावन आस पुरा भारी छंद आस तसल माधुरी चक्रवर्ती जावन आसा आमगेलो कृष्ण कृष्णाले गुंजाबेरी हार फुल्ला माळो भारी स्वीट आस आणि तशीची यमुना न्हंय ताजे उदक पुरा भारी चंद आस तशी देव आमगेल्या माधुर्याचे चक्रवर्ती जावन आस कृष्ण कृष्णाले गोपील ಒಟ್ಟು ಗೋಪಾಲಲ್ ಒಟ್ಟು ಕಾಲಕ್ಷೇಪ असो ಒಟ್ಟು जावन खेळचे असो खाऊचे असो पुरा भारी खुशी दिवची तशें आस तांगेल ಒಟ್ಟು तांगेले सौजन्य भावारी आसचे ते भारी खुशी दिता तशी आमगेले देव माधुर्य चक्रवर्ती जावन आस कृष्ण कृष्णाल गोपबाला आणि पुरा गाय हाता धरची बड्डी ताणी कोरची सृष्टी पुरा आनंदमय जावन आस तशी आमगेल कृष्ण आस सकड विषयावरे माधुरी जावन आस हरे कृष्णा प्रभू तुम्ही आता स्टार्ट करीत हरे कृष्णा हरे कृष्ण सगळ्यांके दंडवत प्रणाम मस्त सौभाग्य मगला एक अवकाश दिलेला एक आईचे भजन एक स्पेसिफिकली राजेश्वरी राव माता तीन मेसेज पेटेलेला एक मस्त मस्त धन्यवाद हांव सुरू करता हरे कृष्ण अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं हृदयं मधुरं गमनं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम् अधरं मधुरं वदनं मधुरं वचनं मधुरं चरितं मधुरं वसनं मधुरं फलितं मधुरं चलितं मधुरं भ्रमितं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम् अधरं मधुरं वदनं मधुरम् वेणुर्मधुरो रेणुर्मधुरः पाणिर्मधुरः पादौ मधुरौ नृत्यं मधुरं सख्यं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम् अधरं मधुरं वदनं मधुरम् गीतं मधुरं पीतं मधुरं भुक्तं मधुरं सूक्तं मधुरं रूपं मधुरं तिलकं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम् अधरं मधुरं
वदनं मधुरं वमितं मधुरं शमितं मधुरं मधुरा करणं मधुरं तरणं मधुरं हरणं मधुरं रमणं मधुरं वमितं मधुरं शमितं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम् अधरं मधुरं वदनं मधुरम् गुंजा मधुरा माला मधुरा यमुना मधुरा वीची मधुरा सलिलं मधुरं कमलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम् गोपी मधुरा लीला मधुरा युक्तं मधुरं मुक्तं मधुरं हृष्टं मधुरं शिष्टं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम् अधरं मधुरं वदनं मधुरं गोपा मधुरा गावो मधुरा यष्टिर्मधुरा सृष्टिर्मधुरा दलितं मधुरं फलितं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम् अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं हृदयं मधुरं गमनं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम् मधुराधिपतेरखिलं मधुरम। हरे कृष्णा। हरे कृष्ण प्रभु। अति मधुर प्रभु। एक से बढ़कर एक से आज प्रभु पूरा जण भारी चंदकन सांगितलं खुशी झाली म्हाका इकले कशी इकली भारी चंदकन सांगता ती हिडन टॅलेंट्स म्हणले बट तुम्ही लायक कोण अँकरिंग करतात केतना पळयला तुम्ही अँकरिंग बट पद बरे सांगता म्हणून गोत नाशिल्ले अशी मुखार सोनी तुम्ही सेवा दिवका प्रभू तशी म्हणून भगवत पुराण कोंकणी टीम तुका हांव तुमका रिक्वेस्ट करता अनंत अनंत धन्यवाद प्रभू। हरे कृष्ण। आता आमगेले आजी सिंगर्स कीर्तनी असं शिले बारी छंद सांगितलं तुम पुरा एन्जॉय जाऊन असे पुरं बरे बारी खुशी झाला आजी व्यंकटेश प्रभू सिंगापूरचे तशींची व्यंकटेश भंडारी प्रभू तशी सुब्राय भट प्रभू तशी किरण कृष्ण पडियार प्रभू गणेशने प्रभू आणि शेखर करंजे प्रभू तुम सर्वांक अनंत अनंत धन्यवाद आज येऊन तुम्ही सेवा दिलाय अशी मुखार सुनवारे तुम्ही चलोन दिवका सेवा दिवका म्हणून भगवत पुराण कोंकणी टीमात कोण तुमका हांव रिक्वेस्ट करता। हरे कृष्ण।